आया दिसला तिचा. चल आम्ही जाऊया. चल आमच्या शाळेत. चल चल आमच्या. चल खडे वरते रे का अगो सोड गो ते का जाऊ दे. शाळेत लेट होता. चल सोडते का जाऊ जाऊ दे गो. चल असं काय या. आई आता तुझ्या वाडा योग शोधताला आता माका माहित नाही. बाल्या ती येते का भया केलंय. बाल्या आता रडताला का बाबू ते का लेट होता. चल अरे अजून वाडा वाटा स्कूल मध्ये तर बाय कर. चल काय गो पळ आता पळ. आता माका माहित नाही वय आता पोचाय वारा मला आला गो. हे चल आई आई चल ये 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 ये